नमस्कार. पिंपळ, पिंपळकट्टा आणि देवकट्टा. एक कविता. होता एक पिंपळ, देखणा सुंदर, पिळदार उमदा. होता एक पिंपळ, देखणा सुंदर, पिळदार उमदा. त्याचा एक होता पिंपळकट्टा, धट्टा कट्टा टोले जंग. तसा नव्हता एकटा दुकटा. पिंपळाची होती बरीच माणसं जीवाभावाची, अनेक पक्ष्यांच्या विसाव्याची. पिंपळ होताच भारी, पिंपळकट्टा त्याहून भारी. गावातल्या वेशीतल्या, अलीकडच्या पलीकडच्या, गावच्या परगावच्या, बाया बापड्यांचं, थकल्या भागलेल्यांचं विश्रांतीस्थान होता पिंपळ. पक्ष्यांचा अन्नदाता होता पिंपळ. तो पिंपळकट्टा गप्पांचे फड रंगवायचा, कधी न्याय निवाडा करायचा. गावचा राखणदार होता पिंपळ, गावची ओळख होता पिंपळ. मैलाचा दगड होता पिंपळ, गावची सावली होता पिंपळ. माणसांना जोडणारा होता पिंपळ, गावची शान होता पिंपळ. पक्ष्यांचा प्राण होता पिंपळ, गावचा मान होता पिंपळ. गाव सुधारला, 4 इयत्ता शिकला. रस्तेही पसरट रुंद झाले. अडचणीचा झाला पिंपळ. रस्ते रुंद झाले आणि अडचणीचा झाला पिंपळ. विकासाच्या आड येतोय म्हणून गावच्या पुढाऱ्यांनी कापला पिंपळ. विकासाच्या आड येतोय म्हणून गावच्या पुढाऱ्यांनी कापलाच पिंपळ. तो तरणा बांड पिंपळ गेला, राहिला फक्त आणि फक्त पिंपळकट्टा. आता पुढाऱ्यांनी त्या कट्ट्यावर देव स्थापला. पिंपळ नसला तरी पिंपळकट्ट्याचा देव झाला. देवकट्टा झाला पिंपळ, आता देवकट्टा झाला पिंपळ. देवकट्टा झाला पिंपळ. धन्यवाद.